हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. तुम्ही 18 दिवसात भगवद्गीता समजून घेऊ हा इस्कॉन मँगलोर तर्फे जो उपक्रम आहे त्यात मराठी वर्ग 7 इंडियन स्टँडर्ड टाइम संध्याकाळी 7 ची वेळ आहे. तर तुम्ही मराठी वर्गामध्ये आहात. मी गेले 2 वर्ष इस्कॉन मँगलोरशी जुडलेले आहे आणि हा क्लास घेण्यासाठी माझ्या माताजींनी मला खूप प्रेरणा दिली, म्हणून मी हा क्लास घेत आहे. तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद, तुम्ही या क्लाससाठी आलात. आणि मी कृष्णचरणी प्रार्थना करते की तुम्हाला खूप आनंद आणि ज्ञान मिळू दे या भगवद्गीता 18 दिवसाच्या उपक्रमातून. तर आता भगवद्गीता काय आहे हे आपण थोडस त्याचा बॅकग्राऊंड काय आहे तो बघूया. आता श्रीमद भगवद्गीता म्हणजे आनंद घन, षड ऐश्वर्याने परिपूर्ण, चराचराने वंदन केलेल्या परम पुरुषोत्तम साक्षात भगवान श्रीकृष्णांची दिव्य वाणी आहे. आणि आज देखील ही 21व्या शतकात किती योग्य आहे आणि किती अचूक आहे आणि किती आचरण्यासाठी सोपी आहे हे तुम्हाला अभ्यास केल्यानंतर समजेल. आता ही जी भगवद्गीता आहे बघा, जेव्हा आपण कधी एखादं खूप चांगलं पुस्तक असेल किंवा चांगला सिनेमा असेल, जेव्हा आपण त्याचं न्यूजपेपरमध्ये रेटिंग बघतो किंवा इतर लोकांकडून ऐकतो की हा सिनेमा खूप चांगला आहे, पुस्तक खूप छान आहे, की आपल्यालाही इच्छा होते की ते पुस्तक किंवा सिनेमा आपण वाचू किंवा बघूया. तर त्याचप्रमाणे ही जी भगवद्गीता आहे, या भगवद्गीतेचं गायन कोणी कोणी केलेलं आहे? ब्रह्मदेव, वरुणदेव, इंद्र, रुद्र, मरुद्गण, उपनिषदे, वेद या सर्वांनी या भगवद्गीतेचं गायन केलेलं आहे, श्रीकृष्णाचं गायन केलेलं आहे. आणि योगी लोक ध्यानस्थ होऊन अंतःकरणामध्ये ज्याचे दर्शन करतात, देवदेवांना ज्याचा अंत नाही लागत, अशा श्रीकृष्णांची दिव्य वाणी आज आपण अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. तर आता ही जी भगवद्गीता आहे, आपलं बघा साहित्य, किती साहित्य आहे आपल्याकडे, आध्यात्मिक, वेद, उपनिषद, आणि प्रत्येक पुस्तक आपल्याला वाचणं शक्य नाहीये. मग भगवद्गीता का वाचायची? कारण या भगवद्गीतेमध्ये सर्व वेदांचं, उपनिषदांचं सार आहे. आणि इकडे अर्जुन बघा, अर्जुनाला पहिल्यांदा, आता आजचा पहिला अध्याय आहे तो कृष्णाला सांगतो की मला युद्ध करायचं नाहीये. आणि मग तिथपासून शेवटचा जो अध्याय आहे तिथपर्यंत कृष्ण त्याची तयारी करतात, त्याचे विचार कसे चुकीचे आहेत असं सांगून, ज्ञान देऊन शेवटी तो युद्ध करायला तयार होतो. तर आपण सर्वांनी भक्तश्रेष्ठ अर्जुनाचा आदर्श समोर ठेवला पाहिजे आणि श्रद्धा भक्तीपूर्वक गीतेचे श्रवण केले पाहिजे. आणि फक्त श्रवण नाही, आपण स्वतःचा अभ्यास केला पाहिजे. एकदा तुम्हाला भगवद्गीता समजली की बंद करून ती ठेवली कपाटात असं नाही. रोज 5 श्लोक त्याचं तात्पर्य जे काही दिलंय ते वाचलं पाहिजे. कारण दर खेपेला जेव्हा आपण वाचतो तेव्हा नवीन नवीन अर्थ आपल्याला समजतात. तर अशा तऱ्हेने आता आपण भगवद्गीता चालू करूया. आजचा हा पहिला दिवस आहे आणि पहिला अध्याय सुरू करण्या अगोदर थोडस प्रभुपादांबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण
आजचा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद ज्यांच्या आधारावर हा पूर्ण उपक्रम आहे, त्यांनी जर आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली नसती, सोप्या शब्दात समजावून सांगितली नसती, तर कदाचित आज हा उपक्रम घडला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांचे आपण आशीर्वाद घेऊया, त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार करूया आणि चालू करूया. या सर्व स्लाइड्स आपले जे इस्कॉन मँगलोरचे मंदिर अध्यक्ष नामानिष्ठ प्रभूजी आहे, त्यांनी या सर्व स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलंय, या दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते आणि चालू करते. त्याचप्रमाणे माझे को होस्ट ऍडमिन, या सर्वांना धन्यवाद. ते जर आले नसते तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. तर आता आपण चालू करूया. श्रील प्रभुपाद कोण होते, त्यांनी का इतकी मोठी हरे कृष्णा मूव्हमेंट चालू केली जगभर, तर त्याच्या पाठीमागे काय इतिहास होता तर ते आपण जाणून घेऊया. श्रील प्रभुपाद यांचा जन्म कलकत्त्यामध्ये झाला 1 सप्टेंबर 1896. त्यांचं नाव होतं अभय चरण डे आणि त्यांचे वडील जे होते त्यांचं नाव होतं गौर मोहन डे. त्यांच्या आईचं नाव होतं रजनी देवी. तर जेव्हा श्रील प्रभुपादांचा जन्म झाला तेव्हा आपल्या भारतामध्ये एक परंपरा असते, आपण बाळाचा जन्म झाला की लगेच त्याची पत्रिका करायला देतो. तर त्याचप्रमाणे या आई वडिलांनी त्याची पत्रिका करायला दिली. आणि ते जे ज्योतिषी होते त्यांनी एक गोष्ट सांगितली आणि ती ऐकून या आई वडिलांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी सांगितलं, हा जो तुमचा मुलगा आहे ना, हा 70 वर्षाचा झाल्यावर 7 समुद्रा पलीकडे जाईल आणि भागवत धर्माची स्थापना करेल आणि 108 कृष्ण मंदिर तो बांधेल. तर हे ऐकल्यावर आई बाबांना खूप आनंद झाला. हे आई वडील दोघेही शुद्ध वैष्णव होते. त्यांच्या घरी अजिबात नॉनव्हेज, अंडी किंवा चहा कॉफी सुद्धा नव्हतं. म्हणजे ते खात नव्हते, नॉनव्हेज चहा कॉफी घेत नव्हते. शुद्ध वैष्णव होते. जे काय खात होते ते फक्त कृष्ण प्रसादच खात होते. त्यांच्या घराच्या समोर श्री श्री राधा गोविंदांचं एक मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये हे दोघही नवरा बायको श्रील प्रभुपादांना अगदी कडेवर लहान बाळ असल्यापासून ते रोज घेऊन जात होते. आणि श्रील प्रभुपाद तिकडे अगदी लहान वयापासूनच लहान मुलांचं जसं लक्ष असतं की हे पुजारी आहेत ते आरती कशी करताय आणि प्रसाद कसा दाखवताय, हे सगळं त्यांनी तिकडे बघून बघून आपल्या मनामध्ये ठेवलं होतं. आणि मग आता बघा, इकडे ही जी स्लाइड आहे हे श्रील प्रभुपाद आहे, अभय चरण डे. हे जेव्हा 5 वर्षाचे झाले तेव्हा त्यांनी हट्ट धरला. त्यांनी त्यांच्या वडिलांना सांगितलं, मला पण समोर आपलं जे मंदिर आहे श्री श्री राधा गोविंद, तिकडे कशी रथयात्रा होते तशी मला माझी रथयात्रा करायची आहे. तुम्ही मला रथ आणूनच द्या. आणि जगन्नाथ म्यूट करतीये, सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट होऊन जा. माताजी काय खूप डिस्टर्बन्स येते, तुम्ही अनम्यूट व्हा. हा, तुम्ही माताजी अनम्यूट व्हा. तर त्यांनी हट्ट धरला की मला पण रथयात्रा काढायची आहे आणि त्यासाठी मला सुद्धा श्री श्री जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा यांचे अर्च विग्रह पाहिजे.
मग हे जे गौरमोहन डे होते हे खूप प्रेमळ होते. त्यांनी लगेच आपल्या मुलाची इच्छा पुरवली. गल्लीच्या बाहेरच जे हातगाडीवाले होते त्यांच्याकडून एक हातगाडी आणली. त्याला ती चांगली स्वच्छ केली, पेंट केली आणि चांगली फुलं वगैरे लावली, चांगली सजवली आणि मग त्याच्यावर श्री श्री जगन्नाथ, सुभद्रा आणि बलदेव यांचे अर्च विग्रह ठेवले. आणि श्रील प्रभुपादांनी आपल्याच आजूबाजूचे जे मित्र आहेत त्या मित्रांना बोलवलं, त्यांच्या आयांना बोलवलं आणि सर्व जणांनी त्यांच्या घरापासून गल्लीच्या टोकापर्यंत हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या हा मंत्र म्हणत टाळ मृदुंग वाजवत वाजवत ते गल्लीच्या टोकापर्यंत गेले. आणि मग घरी आल्यानंतर सर्व बायकांनी प्रसाद तयार केला होता आणि प्रसाद सर्व खाऊन आपापल्या घरी जात होते. तर अशी ही रथ यात्रा तब्बल 8 दिवस त्यांनी केली. तर त्यांना खूप लहानपणापासून त्यांनी आपल्या वडिलांना बघितलं होतं. गौरमोहन डे हे कपड्याचे व्यापारी होते. त्यांचं दुकान होतं, अगदी काही खूप श्रीमंत नव्हते. आणि दुकान बंद करून घरी आल्यानंतर ते प्रथम श्रीमद भागवतम वाचायचे, चैतन्य चरितामृत वाचायचे, जप करायचे, आरती करायचे आणि मगच जेवायचे. कितीही उशीर झाला तरी ही जी त्यांची दिनचर्या होती हे झाल्यानंतरच मग ते जेवायचे. आणि अगदी लहानपणापासून श्रील प्रभुपाद हे सर्व काही बघत होते आणि त्यांच्यावर संस्कार घडले. या गौरमोहन डे यांच्या घरी अनेक स्वामी येत असे आणि आलेला प्रत्येक स्वामी जो आहे श्रीला ते गौरमोहन डे सांगायचे की माझा हा मुलगा आहे ना छोटा अभय, त्याला तुम्ही आशीर्वाद द्या की तो मोठा झाल्यावर शुद्ध वैष्णव होईल. हा आशीर्वाद माझ्या मुलाला द्या. आणि आनंदाने सगळे स्वामी या मुलाला आशीर्वाद द्यायचे की हो तू शुद्ध वैष्णव हो म्हणून. तर अशा तऱ्हेने ते एका वैष्णव कुटुंबामध्ये त्यांची वाढ झाली किंवा त्यांचं जे संस्कार होते ते एका शुद्ध वैष्णव कुटुंबामध्ये झाले. मग मोठे झाल्यानंतर एकदा त्यांचा मित्र अभयना म्हणाला की आज माझ्या बरोबर चल, एक स्वामी यायचे कलकत्त्यामध्ये आणि आपण त्यांना भेटायला जाऊया. मग श्रील प्रभुपाद म्हणाले की मला कुठल्याही स्वामीला वगैरे भेटायला जायचं नाही, माझ्या घरी अनेक स्वामी येत असतात तर आणि रोजच्या रोज. तर हे म्हणाले नाही तू चल आता माझ्यावर. आणि खूप आग्रह केला आणि जणू काही जबरदस्ती ते अभयना या स्वामींना भेटायला घेऊन गेले मठामध्ये. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांनी आपण कुठेही स्वामींना वगैरे भेटायला गेल्यानंतर पहिल्यांदा चरण स्पर्श करतो आणि मग बसतो. त्याचप्रमाणे त्यांनी सुद्धा नमस्कार केला आणि ते बसणार त्या अगोदर हे जे स्वामी आहेत यांचं नाव भक्ती सिद्धांत सरस्वती, ते म्हणाले की तू हुशार मुलगा दिसतोयस, तर तू भागवत धर्माचा प्रसार पाश्चात्य देशांमध्ये जाऊन कर आणि तुझं इंग्लिश पण खूप चांगलं असेल तर तू आपल्याकडे जे काही साहित्य आहे ते बेंगोली आणि हिंदी मध्ये आहे, पण पाश्चात्य देशांमध्ये
लोकांना ही भाषा समजणार नाही, तर तू इंग्लिश मध्ये या सर्वाचा अनुवाद कर आणि ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं तू जाऊन पाश्चात्य देशांमध्ये विक आणि लोकांना भागवत धर्माचा अर्थ काय आहे आणि हरे कृष्ण मंत्र जो आहे, कृष्ण ज्ञान, भगवद्गीता आहे, याचा तू प्रसार कर. मग इकडे आता हा जो काळ होता हा प्री इंडिपेंडन्स एरा होता. म्हणजे तेव्हा भारत इंडिया जी आहे ती स्वतंत्र नव्हती. तर त्यामुळे श्रील प्रभुपाद म्हणाले की तुम्ही म्हणताय भागवत धर्माचा प्रसार कर पाश्चात्य देशात जाऊन, पण आता आपण काहीच करू शकणार नाही, आपल्यावर ब्रिटिशांची सत्ता आहे, मग आपण या धर्माचा प्रसार कसा करू. मग असं म्हटल्यानंतर भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आणि श्रील प्रभुपादांचं तब्बल 2 तास वादविवाद झाला, डिस्कशन झालं आणि त्यामध्ये श्रील प्रभुपाद निरुत्तर झाले. भक्ती सिद्धांत सरस्वतींनी भगवद्गीतेमधले काही श्लोक कोट केले आणि त्यांना सांगितले की तू कसा चुकीचा आहेस. आणि श्रील प्रभुपादांना सुद्धा ते कुठेतरी पटलं. आणि मुख्य म्हणजे हे जे भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत त्यांनी श्रीला प्रभुपादांना सांगितलं की कृष्ण भावनाभावी जीवन हे कुठल्याही देशाच्या पॉलिटिकल सिच्युएशनवर डिपेंडंट नाहीये, अवलंबून नाही आहे. कृष्ण भावनाभावी जीवन ही काळाची गरज आहे, ही इमर्जन्सी सिच्युएशन आहे आणि प्रत्येक जीवाला कृष्ण भावना ही दिलीच पाहिजे. तर हे आणि ही इतकी महत्वाची गोष्ट आहे की ही थांबू शकत नाही. आणि जेव्हा असं त्यांनी म्हटलं किंवा ही जेव्हा त्यांनी विधानं केली तेव्हा मात्र श्रील प्रभुपादांना त्यांचे विचार ऐकून त्यांना खूप आश्चर्य वाटलं की खरोखर हा जो गुरु आहे, हा जो स्वामी आहे, हा किती धीट आहे. तो राजकारणाला सुद्धा घाबरत नाहीये आणि त्याचा कृष्णावर भरपूर विश्वास आहे आणि त्याला पक्क माहिती आहे की कृष्ण भावना भावी जीवन हे कुठलीही पॉलिटिकल सिच्युएशन असेल, कोणाची सत्ता असेल त्यावर अवलंबून नाहीये. आणि एक वाक्य किंवा आणि एक स्टेटमेंट श्रील भक्ती सिद्धांत सरस्वतींनी केली की सगळे जे सरकार आहे, सर्व देशामधले जे सरकार आहे ते तात्पुरते आहे, पण कृष्ण भावनाभावी जीवन हे एक शाश्वत सत्य आहे. कुठलंही राजकारण, कुठलंही सरकार, कुठलंही पॉलिटिक्स जे आहे ते खरोखर समाज कल्याण करू शकत नाही. समाज कल्याण फक्त ते सरकार करू शकतं जे माणसाचं जे टेम्पररी जीवन आहे त्या टेम्पररी जीवनामध्ये ते एका माणसाचा किंवा एका राज्याचा किंवा एका देशाचा पूर्ण जीवांचा ते विचार करतात की याला शाश्वत जीवन कसं मिळेल. हे जे जीवन आहे हे टेम्पररी आहे. टेम्पररी जीवनापासून शाश्वत जीवनाकडे जे सरकार घेऊन जातं तेच खरं सरकार आहे आणि तसं सरकार कुठल्याही देशात नाहीये. तर जर खरं समाज कल्याण करायचं असेल तर कृष्ण भावना भाविक जीवनाचा प्रसार केला पाहिजे. आणि हे 2 तास या दोघांचा वादविवाद झाला आणि श्रील प्रभुपाद निरुत्तर झाले आणि निरुत्तर झाल्यानंतर ते तिकडनं घरी गेले.
घरी गेल्यावर एकसारखं ते विचार करत होते की भक्ती सिद्धांत सरस्वतींनी काय सांगितलंय आपल्याला, प्रत्येक शब्द बरोबर आहे असं जेव्हा त्यांना वाटलं तेव्हा त्यांनी ठरवलं आता आपण परत जाऊन यांना भेटायचं. म्हणून हे त्यांच्या मठात आता रोज जाऊ लागले, त्यांची पुस्तकं वाचू लागले, त्यांचे जे इतर भक्त मंडळी होती, जे शिष्य होते, त्यांच्याकडे ते बोलायला लागले आणि भक्ती सिद्धांत सरस्वतींचे विचार जाणू लागले, त्यांची प्रवचनं ऐकू लागले. आणि असं झाल्यानंतर आता त्यांना पूर्ण पटलं की भक्ती सिद्धांत सरस्वतींनी त्यांना काय सांगितलेलं आहे आणि आपण काय केलं पाहिजे, की त्यांनी जे काय आपल्याला सांगितलंय ते किती बरोबर आहे हे त्यांना अगदी मनोमन पटलं. आता जेव्हा त्यांची भेट झाली भक्ती सिद्धांत सरस्वतींची 1922 मध्ये झाली आणि 1922 मध्ये भेट झाल्यानंतर त्यांनी दीक्षा जवळजवळ 11-12 वर्षांनी घेतली. 1933 मध्ये दीक्षा घेतली. लगेच दीक्षा घेतली नाही त्यांनी. जेव्हा ते प्रथम भक्ती सिद्धांत सरस्वतींना भेटले त्यानंतर त्यांनी बराच काळ घालवला. त्यांनी आपल्या भक्ती सिद्धांत सरस्वतींनी लिहिलेल्या पुस्तकांचं खोल वाचन केलं. या इतर शिष्य मंडळींबरोबर राहून त्यांचे विचार जाणून आपल्या गुरूंबद्दल त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मगच त्यांनी दीक्षा घेतली. तर आता दीक्षा घेतल्यानंतर त्यांना तर पहिल्या भेटीतच भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं की तू पाश्चात्य देशात जा आणि प्रसार कर. मग त्यांनी पहिल्यांदा त्यांनी विचार केला पाश्चात्य देशात जायचं, माझ्याकडे काही पैसे नाहीये, मी काही श्रीमंत नाहीये, मी जाणार कसा. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण या भारतातून प्रथम प्रसार चालू करूया. म्हणून ही जी स्लाइड तुम्हाला दिसते इकडे ही झांसीमध्ये श्रील प्रभुपादांचं एक प्रवचन ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप छान माहिती दिली की आपण जप का करायचा, भगवद्गीता म्हणजे काय. आणि खूप लोक आले, त्यांनी खूप कौतुक केलं, त्यांना आवडलं त्यांचं प्रवचन. पण त्यांनी त्यांना परत या किंवा आम्हाला आणि शिकायचंय आणि ऐकायचंय असंही म्हटलं नाही. मग 1935 या साली श्रील प्रभुपाद आपल्या गुरूंना परत वृंदावनामध्ये भेटले. वृंदावनात भेटल्यानंतर राधाकुंड म्हणून एक सरोवर आहे, तर तिकडे हे भक्ती सिद्धांत सरस्वती श्रील प्रभुपादांना म्हणाले की आपला जो मठ आहे, गौडिया मठ आहे, तिकडे आता काही दिवसातच आग लागणार आहे. आग म्हणजे काय, त्यांचं म्हणणं होतं की खूप भांडण होणार आहे, मी हे जग सोडून गेल्या या मठामध्ये आग लागणार आहे आणि आग लागल्यानंतर सर्व काही नाश होणार आहे. पण तू माझं एक काम करू शकशील का. मग श्रील प्रभुपादांनी म्हटलं मी काय करू. त्यांना हे ऐकून वाईट वाटलं की आपले गुरूंच्या पश्चात असं आग लागणार आहे, म्हणजे भांडण होणार आहे आणि सर्व काही नष्ट होणार आहे. तर ते म्हणाले काय करू मी. तर हे भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणाले की आपल्या या मठामध्ये, या मंदिरामध्ये की जिकडे जिकडे मार्बल आहे फ्लोरिंगला किंवा भिंतींवर, तर ते सगळं मार्बल काढ आणि ते मार्बल काढ आणि तू विक, आणि विकून जे पैसे येतील ते पैसे घे आणि पुस्तकं छाप आणि ती
पुस्तकं छापून सर्व जणांना कृष्ण ज्ञान जे आहे, भगवद्गीतेचं जे ज्ञान आहे ते पसरव. तू हे मार्बल घे, तू म्हणू नकोस माझ्याकडे पैसे नाहीये, मार्बल विक, पैसे गोळा कर आणि पुस्तकं छाप. हे 1935 मध्ये यांचं वृंदावनात बोलणं झालं. 1936 या साली सप्टेंबर 1936 या साली हे परत आपल्या भक्ती सिद्धांत सरस्वती हे कृष्णधामात गेले आणि मग त्याच्यानंतर त्यांनी जे काय त्यांचं प्रिडिक्शन होतं, जे काय त्यांनी भविष्यवाणी केली होती ती अगदी बरोबर झाली. त्यांच्या मठामध्ये 2 पार्ट्यांमध्ये किंवा अशी विभागणी झाली, 2 हे झाले पार्टीज आणि त्यांच्यामध्ये खूप भांडण झालं. आणि हे जे श्रील प्रभुपाद आहे कुठेतरी हे शब्द ना त्यांच्या हृदयात जाऊन बसले होते की तू हे सगळं मार्बल विक आणि पुस्तकं छाप आणि कृष्ण ज्ञानाचा प्रसार कर. आता हे सर्व ऐकल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता मी काहीतरी केलं पाहिजे माझ्या गुरूंसाठी. आणि हा जो जेव्हा इन्सिडेंट झाला वृंदावनात 1935 मध्ये, तेव्हा श्रील प्रभुपाद हे 56 वर्षांचे होते आणि तेव्हा सुद्धा ते भगवद्गीतेचं ज्ञान लोकांना देत असे, पण तेव्हा ते गृहस्थ होते. गृहस्थ असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की कोणीही गोष्ट सिरियसली घेत नाहीये, मी जे काय सांगतोय ते त्याच्यामध्ये कोणी सिरियसली घेत नाहीये. म्हणून त्यांनी 1959 मध्ये श्रील प्रभुपादांनी संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर ते वृंदावनात श्री राधा दामोदर मंदिरामध्ये राहू लागले. आणि श्री राधा दामोदर मंदिरामध्ये जेव्हा ते राहत होते तेव्हा त्यांनी अनुवाद चालू केला. श्रीमद भागवतम, भगवद्गीता अशा अनेक ग्रंथांचा त्यांनी अनुवाद चालू केला. आणि त्यांनी मॅगझिन पण छापलं. तर त्यांचं पहिलं जे मॅगझिन होतं त्या मॅगझिनचं नाव होतं बॅक टू गॉड हेड. ते त्यांनी मॅगझिन लिहिलं. ते मॅगझिन लिहिल्यानंतर किंवा इतर सुद्धा ते जे काही लिहित होते, अनुवाद करत होते, मग ते छापण्यासाठी वृंदावनातून दिल्लीला येत असे. आणि दिल्लीला आल्यावर हे तुम्हाला चित्र दिसतंय इकडे, ही एक प्रिंटिंग प्रेस आहे आणि तिकडे ते स्वतः प्रिंट झालेल्या मॅगझिन किंवा जे काही पुस्तक होतं ते स्वतः प्रूफ रिडिंग करायचे, एडिटिंग करायचे आणि बुक डिस्ट्रीब्युशन सुद्धा ते स्वतः करायचे. बघा, जिकडे जिकडे हॉटेल किंवा रेस्टॉरंट असतील तिकडे तिकडे जाऊन ते लोकांना सांगायचे की हे तुम्ही मी लिहिलेली हे मॅगझिन आहे, हे तुम्ही वाचा. स्वतः ते बुक डिस्ट्रीब्युशन करायचे आणि कळकळीने सांगायचे, वाचान तर वाचान. मग आता माताजी मी येते माताजी थोड्या वेळ. चालेल. मग आता श्रील प्रभुपादांनी मनावर घेतलं की आपण पाश्चात्य देशात जाऊन भगवद्गीतेचा प्रसार करायचा. मग आता जाणार तर काय, त्यांच्याकडे काय पैसे नव्हते तिकिटासाठी. मग कोणाची तरी ओळख काढून ते सिंधिया शिपिंग कंपनीच्या मालकीणबाई ज्या होत्या सुमती मुरारी, यांना कसे तरी हे जाऊन भेटले आणि त्यांना पटवून दिलं की मला भागवत धर्माचा प्रसार करायचा आहे, तुम्ही तुमच्या जहाजावर मला जायला द्याल का? मग यांनी बघितलं, अरे हा तर 70चा माणूस दिसतोय आणि शिप वरून जायचं म्हणजे सोपं नाहीये.
पहिल्यांदा त्यांनी नाही सांगितलं. मग परत एकदा श्रील प्रभुपाद गेले आणि त्यांना कन्व्हिन्स केलं, पटवून दिलं की नाही तुम्ही मला द्या, मला काही होणार नाही आणि मला जायचंय. असं म्हटल्यानंतर 13 ऑगस्ट 1965 या साली ते अमेरिकेला रवाना झाले. या जहाजाचं नाव आहे जलदूत. या जहाजावरून ते रवाना झाले. आता त्यांना जहाजातून जात असताना 2 हार्ट अटॅक्स आले. 2 हार्ट अटॅक्स आल्यावर सुद्धा त्यांचा निर्धार कायम होता. त्यांनी ठरवलं नाही, जे काय माझ्या गुरुनी मला सांगितलंय ते मी करणारच, आणि त्यांनी पाठी बघितलं नाही. बरं, हे 2 हार्ट अटॅक्स आल्यानंतर त्यांना स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये त्यांना असं दिसलं की कृष्ण त्यांचं जहाज ओढत आहे आणि त्यांना जर असा दिलासा मिळाला, आधार मिळाला की कृष्ण माझ्या पाठीशी आहे. आणि ते पहिल्यांदा बॉस्टन या शहरामध्ये गेले. तिकडे त्यांनी परत अशी ओळख काढली होती. त्यांच्या मित्राचा एक मुलगा अमेरिकेमध्ये राहत होता. ते त्याच्या घरी राहू लागले आणि त्यांना समजलं होतं की ज्याप्रमाणे आपण पेपर वगैरे वाचतो त्यात असतं ना की न्यूयॉर्क हे अमेरिकेतलं खूप मोठं शहर आहे. म्हणून त्यांनी ठरवलं की ही जी माझी संकीर्तन मुव्हमेंट जी मला चालू करायची आहे ही मी न्यूयॉर्क मधून चालू करी. म्हणून ते न्यूयॉर्क मध्ये गेले आणि न्यूयॉर्क मध्ये ही जी तुम्हाला स्लाइड दिसते सेंट टॉम्किन्स स्क्वेअर, ही जी पार्क होती तिकडे जाऊन ते रोज दुपारी 2 ते 5 बसून हरे कृष्णा मंत्राचा कीर्तन करत होते. त्यांच्या बरोबर काय होतं, त्यांचा मृदुंग होता आणि टाळ होती. आणि लोक तिकडचे जे लोकल मुलं मुली होते ते येऊन ऐकायचे, त्यांना आवडायचे. वेगवेगळे टाळ किंवा वेगवेगळे त्यांचे राग होते, त्याच्यावर हे हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे. तर छान त्यांना वाटायचं, हे काय आहे, तुम्ही काय म्हणता, ते ऐकायचे. आणि मग असं करून करून इस्कॉनची स्थापना झाली आणि 1966 या साली इस्कॉनची स्थापना अमेरिकेमध्ये झाली आणि इंडियामध्ये त्याच्या नंतर झाली. तर इकडे त्यांनी हे दाखवलंय किती लोक त्यांच्या कीर्तनाला येत असे आणि अशा तऱ्हेने त्यांची ही इस्कॉनची स्थापना 1966 मध्ये झाली. आता जिकडे जिकडे जात होते ते खूप लोकांना, नेत्यांना भेटत असे. त्यांना नेहमी वाटत असे की जर या नेत्यांना कृष्ण ज्ञान मी दिलं तर ते जे राज्य करतील ते राम राज्य होईल, सर्व प्रजा सुखी होईल. अशा हेतूने ते नेत्यांना भेटत होते आणि त्यांना खूप इच्छा होती की नेते जे आहेत या नेत्यांना जर कृष्ण ज्ञान पोचलं तर मग जे सामान्य लोक आहेत ते सुद्धा कृष्ण भावना भावी जीवन जगतील. आता हे बघा, हे त्यांचं पहिलं मॅगझिन बॅक टू गॉड हेड आणि त्यांनी जवळजवळ 70 पेक्षा जास्त आध्यात्मिक साहित्याचा अनुवाद केलाय. आता ही त्यांची टाइमलाईन आहे, मी चालू करते.
तर त्यांनी 12 वेळेला भ्रमण केलं आणि 25 देशांमध्ये जाऊन त्यांनी कृष्ण ज्ञान दिलं. तर आता हे आपले इस्कॉन मँगलोरचे श्री राधा गोविंद आहे, त्यांना आपण साष्टांग नमस्कार करूया. जिकडे आहात तिकडनं तुम्ही मनापासून नमस्कार करा आणि प्रार्थना करा की आपल्याला हे जे कृष्ण ज्ञान आहे, या ज्ञानाने आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ दे आणि आपल्याला सुद्धा कृष्ण भक्ती मिळू दे. तुम्ही कधीही जर मँगलोरला गेला तर जरूर जा. आता सध्या जे मंदिर आहे ते कोकोनट गार्डन रोड, टॉलगेट, कादरी इकडे स्थित आहे आणि नामानिष्ठ प्रभूजी आहेत, त्यांना जरूर भेटा. आणि हा उपक्रम कसा आवडला का तुम्हाला, किंवा यात काही चेंजेस पाहिजे, हे तुम्ही त्यांच्याकडे बोलू शकाल. तर आता भगवद्गीता म्हणजे काय आहे? भगवद्गीता एक महाकाव्य आहे ज्यामध्ये आपल्या सर्व समस्यांची उत्तरं आहेत. महात्मा गांधींनी हा एक आध्यात्मिक शब्दकोश मानला होता आणि हे संपूर्ण ग्रहावरील अनेक नेत्यांसाठी प्रेरणादायी पुस्तक आहे. आता महात्मा गांधी हे श्रील प्रभुपादांना खूप आवडत होते, कारण ते रोज गीता वाचत होते आणि त्याप्रमाणे ते जगतही होते. म्हणजे ते दारू सिगरेट वगैरे घ्यायचे नाही, त्यांचा वेश सुद्धा एकदम साधा होता. आणि असे जे नॉर्मल जे नेते असतात अशापैकी हे नव्हते. नॉनव्हेज वगैरे खात नव्हते. आणि तर त्यांना महात्मा गांधी खूप आवडायचे. त्यांनी महात्मा गांधींना जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्यांनी महात्मा गांधींना सांगितलं की तुम्ही आता त्वरित पॉलिटिक्सहून रिटायर व्हा आणि तुम्ही माझ्याकडे या, अथवा भगवद्गीतेचा अभ्यास खूप जोराने चालू करा. आणि त्यांनी पत्र लिहिलं. तेव्हा ते श्रील प्रभुपाद कोणाला माहित नव्हते, पण त्यांनी पत्र लिहिलं महात्मा गांधींना. ते साधारण 7 डिसेंबर ला हे पत्र लिहिलं, 1947, 7 डिसेंबर. आणि हे पत्र पोचलं. पण तुम्हाला माहिती आहे ना, हे मोठमोठे नेते कसे असतात, कोणी पत्र उघडून बघितलं नाही. आणि त्यामध्ये त्यांनी भविष्यवाणी केली होती श्रील प्रभुपादांनी की तुम्ही जर असं केलं नाही तर यू विल डाय अन इनग्लोरियस डेथ, म्हणजे तुम्हाला निंदनीय मरण येईल. तुम्ही हे केलं नाही तर त्वरित तुम्ही पॉलिटिक्स सोडा, रिटायर व्हा आणि गीतेचा अभ्यास चालू करा. आणि तुम्हाला माहितीच आहे 30 जानेवारी 1948 मध्ये काय झालं हे तुम्हाला माहिती आहे. तर अशा तऱ्हेने हे पत्र नंतर उघडलं गेलं आणि त्यांनी सर्वांनी बघितलं तर की हे कोण आहेत, प्रभुपाद यांनी भविष्यवाणी केली होती. तर अल्बर्ट आइन्स्टाईन सुद्धा भगवद्गीतेचा अभ्यास करत होते. आता इस्कॉनचीच भगवद्गीता आपण का वाचायची? तुम्ही जर बाजारात गेला तर 600 पेक्षा जास्त अनुवाद केलेल्या भगवद्गीता उपस्थित आहेत. मग इस्कॉनची भगवद्गीता स्पेशल का आहे? तर आता ज्याप्रमाणे आपण मोबाईल चार्ज जेव्हा करायला ठेवतो त्यावेळेला आपण ती केबल जी आहे ती कनेक्ट करतो प्लग मध्ये, पण ती केबल जर तुटली असेल तर मग तो चार्ज त्या केबल मधून येत नाही आणि फोन चार्ज होत नाही. तर त्याचप्रमाणे जेव्हा भगवद्गीता आपण परंपरेमध्ये शिकतो, परंपरा म्हणजे काय, गुरु शिष्य अशा परंपरेतून जेव्हा भगवद्गीता येते तेव्हा त्याचं ज्ञान जे आहे ते अखंडित
त्याचा प्रवाह असतो आणि आपल्यापर्यंत यथार्थ पोचतं. आता ही जी आहे ही ब्रह्म गौडीया वैष्णव संप्रदाय आहे. ही जी परंपरा आहे यात ज्ञान कृष्णानी पहिल्यांदा ब्रह्मदेवाला दिलं. ब्रह्मदेवानी नारद मुनींना दिलं. नारद मुनींनी त्यांच्या शिष्याला असं करून ते भक्ती सिद्धांत सरस्वतींपर्यंत आलं. त्यांनी शिला प्रभुपादांना दिलं आणि प्रभुपादांनी हे ज्ञान आपल्याला दिलं. तर जेव्हा हा ज्ञानाचा प्रवाह अखंडित असतो तेव्हाच या ज्ञानाने आपलं परिवर्तन होतं आणि त्याच्यामुळे हे जे ज्ञान आहे हे यथार्थ आहे. आणि गुरु शिष्य परंपरेतूनच जेव्हा हे ज्ञान मिळतं तेव्हाच त्या ज्ञानाचा आपल्याला उपयोग होतो. आता गीता काय आहे, हा एक विशाल ग्रंथ आहे. गीतेचा पद्धतशीर अभ्यास करण्यासाठी सुमारे 1 वर्ष लागेल. 18 दिवसात आपण ते करू शकत नाही. म्हणून आता आपण कृष्ण आणि अर्जुन यांच्या मधला जो विचारांचा प्रवाह आहे याच्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत आणि मुख्य श्लोक जे आहे तेच घेणार आहोत. आणि हे एक इंट्रोडक्शन आहे ज्याने तुम्हाला गीता आणि सखोल अभ्यासासाठी तुम्हाला प्रेरणा मिळेल किंवा तुम्ही म्हणाल की मला आणि गीता ऐकायची आहे किंवा नीट वाचायची आहे. आता गीतेमध्ये श्लोक किती जणांनी किती म्हटले? धृतराष्ट्रांनी पहिलाच श्लोक म्हटलेला आहे आणि एकच श्लोक आहे. कृष्णाने मॅक्झिमम म्हटले 575, अर्जुनाने 83 आणि संजयने 41 श्लोक. आता भगवद्गीता मध्ये काय काय आपण शिकणार आहोत, कोणाबद्दल शिकणार आहोत, तर त्यामध्ये 5 जणांबद्दल सांगितलंय. ईश्वर कोण आहे? आता आपण बघतो ना किती आपल्या हिंदू धर्मामध्ये कितीतरी देव देवता आहेत, पण मग खरा ईश्वर कोण आहे? जीव म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, काळ म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, या 5 गोष्टी शिकणार आहोत. यात पहिल्या 4 ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ या ज्या आहेत या शाश्वत आहेत किंवा नित्य आहेत आणि कर्म मात्र अनित्य आहे. आता ईश्वर कोण आहे? कृष्णच ईश्वर का आहे हे आपण भगवद्गीतेमध्ये शिकणार आहोत. मग प्रकृती म्हणजे काय आणि ती जीवांवर कसं काम करते, तिच्या शक्तीद्वारे ती जीवांना जणू काही बांधते. मग ही जी प्रकृती आहे किंवा त्रिगुणात्मक शक्ती आहे, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण, या शक्तीद्वारे ती प्रत्येक जीवाला बांधून ठेवते आणि त्याच्याकडून कर्म करवून घेते. तर याबद्दल आपण जाणणार आहोत प्रकृतीबद्दल. मग जीव म्हणजे कोण? फक्त माणसंच का नाही, पशु, पक्षी, देव देवता हे सुद्धा जीव म्हटले गेले. काळ म्हणजे काय आहे हे पण आपण शिकणार आहोत. आणि कर्म म्हणजे काय हे आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. आता भगवद्गीतेची पार्श्वभूमी. अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचे स्वरूप ही कृष्णाची मांडणी समजली पाहिजे. आता बघा, अर्जुन हा कृष्णाचा परम भक्त, परम सखा होता. मग अर्जुन हा नेहमी कृष्णाच्या छायेमध्ये राहणारा हा कसा काय गोंधळू शकेल, हा कसा काय भ्रमात पडू शकेल? तर ही श्री कृष्णांचीच योजना होती. ही योजना त्यांनी का केली? कारण त्यांना भगवद्गीता ही आपल्यापर्यंत पोचवायची होती. जर अर्जुनाचा गोंधळ उडाला नसता तर भगवद्गीता बोललीच गेली नसती. तर अर्जुन हा भगवद्गीतेचा प्रथम श्रोता आहे, पण ही भगवद्गीता आपल्या सर्वांच्या हितासाठी आहे. आता हे युद्ध सुरू होण्याच्या अगोदर
अनेक नेगोसिएशन झाले. म्हणजे श्रीकृष्णाला सुद्धा हे युद्ध नको होतं, तर खूप नेगोसिएशन झाले आणि दुर्योधनाने सांगितलं की सुईच्या टोकावर जितकी जमीन मावेल तितकी सुद्धा जमीन मी या पांडवांना देणार नाही, असं म्हटल्यामुळे हे युद्ध झालं. आता युद्धाच्या दिवशी बघा, युद्ध होणार आहे त्या दिवशी अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला की मला कौरव सेना बघायची, रथ अशा ठिकाणी घेऊन जा की मला कौरव सेनेचं निरीक्षण करता येईल. आणि श्रीकृष्णाने रथ हाकला आणि अशा ठिकाणी घेऊन गेले की दोन्ही सेना अर्जुनाला नीट दिसल्या. आता कौरव सेना बघितल्यावर मात्र अर्जुन खूप घाबरला, घाम फुटला आणि तो म्हणाला मी लढाई करणार नाही. आणि मग तो श्रीकृष्णाला शरण गेला आणि तो म्हणाला की मी खूप गोंधळलेलो आहे, मला नाही लढाई करायची. आणि त्यांनी सगळं मन मोकळं केलं की मला लढाई का करायची नाहीये. आणि परिणाम रूपी काय झालं, भगवद्गीता बोलली गेली. प्रत्येक प्रवास एका पायरीने सुरू होतो. गीतेच्या गूढ वादाचा प्रवास सुरू करूया. तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता गीता अध्ययन सुरू करण्या अगोदर मी गीता महात्म्य तुम्हाला ऐकवते. गीता महात्म्य म्हणजे काय, गीतेचं फळ आहे. तर काय मिळणार आहे आपल्याला हे तुम्ही पहिल्यांदा ऐका. आवाज येतोय ना? गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः गीताध्ययनशीलस्य प्राणायामा परस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकीपुत्रगीतम् एको देवो देवकीपुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. आता गीता महात्म्याचा एक श्लोक आपण ऐकूया. श्लोकाचा अर्थ. सर्व उपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. आता आपल्या साहित्यामध्ये किती उपनिषद आहेत. जी मुख्य उपनिषद आहे ती 108 आहे. तर या उपनिषदांची तुलना एका गायी बरोबर केलेली आहे. आणि गायीचं दोहन करणारा कोण आहे, गायीचं दोहन करणारा श्रीकृष्ण आहे. आणि गायीचं वासरू कोण आहे, अर्जुन आहे.
आणि दूध म्हणजे काय, हे गीतामृत आहे किंवा दूध आपण म्हणतो हे जे आपल्याला गायीकडून मिळतं हे आपल्या जीवनाचा जणू काय इसेन्स आहे. अगदी लहान बाळापासून ते वृद्धापर्यंत या दुधावर जगू शकतात. तर त्याचप्रमाणे हे जे दूध आहे ते गीतामृत आहे आणि हे जे गीतामृत आहे त्याचं पान करणारे कोण आहेत, त्याचे पान करणारे आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त आहेत, सुधीर भोक्ता. तर हे एकच हा श्लोक घेतलेला आहे कारण प्रत्येक श्लोक समजवण्यासाठी वेळ नाहीये. तर तुम्ही सर्वजण आता खरोखर भाग्यवान आहात की तुम्ही आता या गीता अमृताचा पान करणार आहे. एकच मिनिट. आता आपण चालू करूया हा पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग. तर प्रथम या नावावरून चालू करूया. विषाद. विषाद म्हणजे काय, विषाद म्हणजे दुःख. इकडे अर्जुन दुःखाबरोबर एकरूप झालेला आहे म्हणून याला योग म्हटलंय. आत्ताच्या भाषेमध्ये आपण याला डिप्रेशन म्हणू शकतो. तो अर्जुन जणू काही दुःख सागरात बुडालेला आहे, दुःखाबरोबर एकरूप झालेला आहे म्हणून अर्जुन विषाद योग. आता अर्जुन सांगणार आहे की तो का युद्ध करत नाहीये, त्याला काय वाटतंय. आता मला तुम्ही सांगा, हे जे चित्र आहे, हात वर करा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय का? मी अनम्यूट करायचा तुम्हाला चान्स देते. या स्लाइड मध्ये हे कोण आहेत, कोणी सांगू शकेल का? विजय प्रभूजी तुमचा हात वर करा म्हणजे मी एकेकांना विचारीन, नाहीतर खूप जण बोलायला लागतील एका वेळेला. शिवाजी प्रभूजी बोला, हे कोण आहेत? विजय प्रभूजी बोला, हे कोण आहे? धृतराष्ट्र. बरोबर. आणि इकडे हा जो आहे हा कोण आहे? कोण आहे? हात वर करा, चुकलं तरी चालेल. कोण आहे? अर्जुन. साकेत दुर्योधन. हा इकडे अर्जुन बरोबर आहे. आणि इकडे हा कोण आहे? संजय. नाही, हा इकडे साकेत प्रभूजी. बरं सचिन प्रभूजी. कर्ण. नाही, हा दुर्योधन आहे. खाली दुर्योधन आहे. चालेल, आता आपण पुढे जाऊया. आता पहिलं कुमुद माताजी आहेत का? बरं, नाही तर मी आहे माताजी. हरे कृष्णा, मी आहे माताजी. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. हरे कृष्णा. आता पहिला प्रश्न, पहिला श्लोक हा धृतराष्ट्राने म्हटलेला आहे आणि तो प्रश्न विचारतोय. तर आता प्रथम मला तुम्ही सांगा, धृतराष्ट्राचा चेहरा बघून तुम्हाला काय वाटतंय? आपण म्हणतो ना, फेस इज द इंडेक्स ऑफ माइंड. आपण आपल्याला चेहऱ्याकडे बघून ओळखू शकतो की या माणसाच्या मनामध्ये काय आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की त्याच्या चेहऱ्याकडे बघून काय वाटतंय तुम्हाला? त्यांच्या भावना ओळखू शकता का तुम्ही? चिंतेने मोहित झालेला. काय झालाय? चिंतेने ग्रस्त झालेला आहे. चिंतेने ग्रस्त झालाय. आणि कोणाला काही सांगायचंय?
सांगा. त्याला अशी इच्छा झाली की पांडव काय करतात. बरोबर आहे. आणि कोणाला बोलायचं आहे? त्याच्या मनात द्वेष आहे पांडवाविषयी. हे कोण आहे? आवाज येतोय योगेश प्रभूजी. बरं ठीक आहे. तर आता धृतराष्ट्र जो आहे त्याच्या चेहऱ्यावर तो घाबरलेला आहे, चिंता आहे, संशय आहे त्याला की काय युद्ध होईल की न होईल, डाऊट आहे त्याच्या मनामध्ये. माझ्या ऍक्शन चांगला. मी जरा प्रत्येकाने म्यूट राहा बरं का. तर असा धृतराष्ट्राचा चेहरा आहे आणि तो प्रश्न विचारतोय की माझे पुत्र मामका म्हणजे माझे पुत्र म्हणजे कौरव आणि पांडूची मुलं पांडव हे काय करताय. आता हा प्रश्न योग्य आहे का? युद्धस्थळावर दोन्हीही सेना आहेत, एक पांडू सेना आहे, एक कौरव सेना आहे. तर ते काय करणार? युद्ध तर करणारच आहेत. मग तो का असा प्रश्न विचारतोय. आता कुरुक्षेत्रावर हे युद्ध झालं. हे जे कुरुक्षेत्र आहे त्याला धर्मक्षेत्रही म्हटलेलं आहे. का धर्मक्षेत्र म्हटलंय? कारण या कुरुक्षेत्रावर अनेक वर्ष म्हणजे लाखो वर्ष अनेक योगिनी तप केला होता, ध्यान केलं होतं, दान धर्म केले होते. त्याच्यामुळे हे कुरुक्षेत्र जे आहे हे पावन झालं होतं. ती भूमी पावन झाली होती. जणू काही आपण कसं म्हणतो एका मंदिरात गेल्यावर ती जी जागा असते, अनेक भक्तजण तिकडे जातात, स्तोत्र म्हणतात, जप करतात, तिकडे हवन होम चालतं, तर ती जागा कशी होते? पवित्र होते. त्याचप्रमाणे अनेक जप, ध्यान, दान, अनेक असे वैदिक धर्म करून हे जे कुरुक्षेत्र होतं हे पावन झालं होतं, म्हणून त्याला धर्मक्षेत्र म्हणत होते. आता धृतराष्ट्राच्या मनामध्ये डाऊट आहे की हे जे पांडुपुत्र आहेत हे सर्व धर्माच्या बाजूनी आहेत. तर हे जे धर्मक्षेत्र आहे या जागेचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स त्यांच्यावर पडेल का आणि त्यांना या जागेपासून फायदा होईल का, आणि फायदा जर त्यांना झाला तर ते युद्ध जिंकतील. पण या पवित्र जागेवर ते युद्ध करतील का की परत फिरतील? परत फिरले तर माझ्या मुलांना युद्ध न करता सगळं राज्य मिळेल. तर हा जो त्याच्या मनामध्ये डाऊट होता आणि भीती पण होती की धर्मक्षेत्राचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स जर झाला तर तो यांच्या पांडुपुत्रांवरच होईल आणि ते युद्ध जिंकतील. तर आता धर्मक्षेत्राची तुलना केलेली आहे बघा. जेव्हा आपण नवीन घरी जातो, वास्तुशांत करतो, तर नवीन घरी ज्या दिवशी जातो त्या दिवशी दूध ओतू जाऊ देतो, तर याला शुभ म्हटलेलं आहे. तर त्याचप्रमाणे हा जो धर्मक्षेत्र ज्याच्यावर युद्ध झालं तो शुभ होता. आता इकडे धृतराष्ट्राने काय केलंय? पांडूचा देहांत खूप अगोदर झाला होता. ही जी मुलं होती, जे सर्व पांडुपुत्र होते, हे खूप लहान होते आणि त्यावेळेला धृतराष्ट्राची जबाबदारी होती की आपल्या भावाच्या मुलांना सुद्धा आपल्या पुत्राप्रमाणेच वागवायचं, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्टिंक्शन करायचं नाही. त्याच्यामुळे हे असं खरं तर धृतराष्ट्राने करायला हवं होतं, पण त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी काय म्हटलं? मामका पांडवाश्चैव. मामका म्हणजे माझी मुलं, पांडव म्हणजे पांडूची मुलं. खरं पांडव सुद्धा हे कुरुवंशी होते, ते सुद्धा कौरव होते, पण त्यांनी आपल्या मुलांनाच कौरव मानलं आणि पांडूची मुलं म्हणजे ते नेहमी पांडव, अशी त्यांनी विभागणी केली. ज्याप्रमाणे दुधामध्ये आपण लिंबू पिळला तर हे पाणी एका बाजूला होतं आणि पनीर होतं त्याचं, म्हणजे दुधाची विभागणी होते. त्याचप्रमाणे
धृतराष्ट्राने विभागणी केली आणि आता हे पनीरचे आपण रसगुल्ले केले आणि मी तुम्हाला दिले आणि विचारलं की तुम्ही रसगुल्ल्याचं काय केलं, म्हणजे काय तुम्ही रसगुल्ले खाणारच. त्याचप्रमाणे धृतराष्ट्राने विभागणी केली. आता त्यांचा युद्ध होणार आहे आणि आता धृतराष्ट्र विचारतोय की ते काय करतायत युद्धभूमीवर. आता इकडे बघा, हा दुर्योधन आहे. दुर्योधन आणि हे कोण आहेत मला कोण सांगेल? इकडे बसलेत त्याच्या समोर ते हात वर करा. द्रोणाचार्य. हा बरोबर, द्रोणाचार्य. तर आता इकडे दुर्योधनाने सेना बघितली आहे पांडवांची आणि तो द्रोणाचार्यांकडे कसा बोलतोय बघा. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचिलेली ही पांडव सेना पहा. आता दुर्योधनाकडे बघून तुम्ही काय सांगू शकाल? त्याच्या चेहऱ्याकडे बघून तो चिंतेने ग्रसित आहे. दुर्योधन चिंतेनी वाटतोय का ग्रसित की रागीट वाटतोय? बघा त्याचे डोळे बघा, रागाने द्वेषाने तो द्रोणाचार्यांकडे बोलतोय की बघा, या पांडव सेनेची रचना तुमच्या बुद्धिमान शिष्याने केलेली आहे. आणि म्हणजे तो काय सांगतोय की तुम्ही ज्याला शिकवलं, ज्याला ज्ञान दिलेलं आहे, तो शिष्य हे ज्ञान आता सर्व तुमच्या उलट वापरणार आहे. रागाने बोलतोय आणि घाबरलेला थोडा आहेच, कारण पांडवांची व्यूह रचना बघून आता त्याला भीती वाटलीये, पण रागाने तो द्रोणाचार्यांकडे बोलतोय. आणि अर्जुन दुसऱ्या बाजूला युद्ध सुरू करण्याच्या अगोदर त्याने 5 बाण द्रोणाचार्यांच्या चरणांच्या जवळ मारले. जणू काय तो बाणाने आपल्या आचार्यांच्या पुढे नतमस्तक झाला आणि त्यांना आशीर्वाद मागतोय आणि मग त्यांनी युद्ध आरंभ केलं. तर अशा तऱ्हेने हा द्रोणाचार्य आपल्या गुरूंकडे बोलतोय. कुमुद माताजी, ट्रान्सलेशन आणि श्लोक दोन्ही म्हणता? येस माताजी, म्हणते. हरे कृष्णा. सघोषोदार्थ राष्ट्राणाम हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्णा. आता जेव्हा शंखनाद झाला तेव्हा बघा इकडे डिस्क्रिप्शन काय दिलेलं आहे की या शंख नादाने धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. म्हणजे ही कौरव सेना होती ती खूप घाबरली. बघा, समजा जर एक पोलीस असेल आणि खूप लोक चालत असतील आणि एक पोलिसाची गाडी आली आणि सायरन वाजला, तर जो चोर असेल तो खूप घाबरेल. इतर माणसांनी ज्यांनी चोरी केली नाही ते घाबरणार नाही आणि तिकडची जागा सोडून तो जो चोर आहे तो दुसरीकडे जाईल, तिकडे थांबणार नाही, घाबरून जाईल तो. आता त्याचप्रमाणे ही जी कौरव सेना होती ही अधर्माच्या बाजूनी होती आणि अधर्माच्या बाजूनी असल्यामुळे जेव्हा शंखनाद झाला तेव्हा ते सर्वजण घाबरले. आणि म्हणतात ना, अ बॅटल लॉस्ट इन द माइंड कॅन नेव्हर बी वन ऑन द फील्ड. म्हणजे ही लोक इतकी घाबरली, मनात घाबरल्यावर ते आता युद्ध काय करणार. आता आता इकडे 9 कारणे दिलेली आहेत. या 9 कारणांवरून आपल्याला समजतं की हे जे युद्ध आहे हे पांडवच जिंकणार आहे. तर ते का जिंकणार आहे, तर ती काही चिन्हे आपल्याला अगोदरच दिसत होती. तर ती कोणकोणती आहे, तर हा प्रश्न क्विज मध्ये, आता तुम्हाला प्रत्येक अध्यायानंतर एक क्विज असेल, त्या क्विज मध्ये हा एक प्रश्न असतोच.
तर धर्मक्षेत्र, हे युद्ध धर्मक्षेत्रावर झालं. हा जो रथ आहे हा दिव्य रथ आहे, हा अग्निदेवाने अर्जुनाला दिला आणि याला आशीर्वाद होता की हा जो रथ आहे हा नेहमी विजयी होईल. कपिध्वज, कपी म्हणजे माकड. तर अर्जुनाच्या रथावर स्वतः हनुमान आरूढ होते. अर्जुन जो होता युद्ध करण्या अगोदर अर्जुनाने हनुमानाची प्रार्थना केली आणि विनंती केली की तुम्ही ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांना युद्ध जिंकून दिलं, प्रभू रामचंद्रांची मदत केली युद्धामध्ये, त्याचप्रमाणे मी सुद्धा आज युद्ध करायला उभा आहे आणि कृष्णाच्या आज्ञेवरून मी हे युद्ध करत आहे. मला तुमचे आशीर्वाद हवे आणि तुम्ही माझ्या रथावर आरूढ व्हा. तर ज्याप्रमाणे एक शिष्टाचार असतो की आपण घरी एखादा मुलगा परीक्षेला जाण्या अगोदर आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद घेतो आणि मोठा भाऊ बहीण असेल त्यांचं मार्गदर्शन घेतो, अशाच तऱ्हेने अर्जुनाने सुद्धा हनुमानाला सांगितलं की तुम्ही मला मार्गदर्शन करा. शंखनादाबद्दल मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. गांडीव हा जो धनुष्य होता, या धनुष्याला सुद्धा आशीर्वाद होता की हे जे हा जो बाण जाईल तो अचूक नेम असेल त्याचा. तर हा जो गांडीव धनुष्य होता हा अर्जुनाकडे होता. त्यक्त जीवित्वा, त्यक्त म्हणजे काय? प्राण त्याग करणे. जीविता म्हणजे प्राण, त्यक्त जीविता म्हणजे प्राण त्याग करणे. तर दुर्योधन युद्धाच्या अगोदर द्रोणाचार्याला म्हणाला की पांडवांची व्यूह रचना खूपच चांगली आहे, विशाल सेना आहे, पण तरी आपली सेना पहा, या कौरव सेनेमध्ये मोठमोठे महारथी आहेत आणि प्रत्येक जण त्यांचे प्राण त्याग करायला तयार आहे. तर युद्धाच्या अगोदर असं अपशकून आपण बोलत नाही. आपण काय म्हणतो? आम्ही शत्रूंचे प्राण घेऊ. इकडे दुर्योधन काय म्हणाला की माझ्या सेनेमध्ये सर्वजण त्यांचे प्राण द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे हे जे स्टेटमेंट आहे हे अपशकुनी झालंय. मोक्षदा एकादशी, ज्या दिवशी हे युद्ध झालं त्या दिवशी एकादशी होती, जो चांगला दिवस मानला गेला. जिकडे जिकडे कृष्ण असतो तिकडे तिकडे भाग्य उजळवणारी लक्ष्मी सुद्धा कृष्णाबरोबर असते, जी भाग्य प्रदान करते. तर अशी लक्ष्मी कृष्णाबरोबर होती. ऋषिकेश म्हणजे स्वतः कृष्ण अर्जुनाच्या बाजूनी होता, त्याचा रथ हाकत होता. त्याच्यामुळे ही जी 9 प्रतीके आहेत त्याच्यावरून आपण निश्चित म्हणू शकतो की पांडव हे युद्ध जिंकणार. आता इकडे मला अर्जुन सांगा, तुम्हाला कसा दिसतोय? हात वर करा. कोण सांगणार आहे? गोंधळलेल्या अवस्थेत आहे. हा, आणि कोणाला सांगायचंय काही? चिंताग्रस्त, दुःखी आहे. दुःखी. हा, त्याच्या डोळ्यात पाणी आहे. त्याच्या सर्व स्लाइड्स तयार केलेल्या आहेत ना, या श्रील प्रभुपादांच्या शिष्यांनी तयार केलेल्या आहेत. आवाज कोणाचा येतोय? जरा म्यूट व्हा. कोणाचा आवाज येतोय? माताजी तुम्ही अनम्यूट व्हा. तर अर्जुन अतिशय दुःखी आहे. डोळ्यामध्ये पाणी आहे. त्याच्या डोक्यावरचं जे हेल्मेट आहे ते खाली पडलेलं आहे. हातातून गांडीव धनुष्य सुद्धा खाली पडलेला आहे.
आणि त्याला युद्ध करायचं नाहीये. आता हे जे आहे ना त्याच्या डोळ्यामध्ये पाणी, हे कुठे दिलंय? गीतेचा 2रा अध्याय जो पहिला श्लोक आहे ना त्यात दिलंय. तम तथा कृपयाविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षणम, म्हणजे अश्रुपूर्णाकुलेक्षणम म्हणजे अश्रूंनी भरलेले नेत्र, असं त्याचं हे दिलंय. तर त्या आधारावर ही स्लाइड केली. तर अर्जुन आता कृष्णाला सांगतोय मी युद्ध करणार नाही, आणि कारण सांगतोय, मन मोकळं करतोय. तो म्हणतो अरे हे सगळे कृष्णा, हे माझे सगळे स्वजन आहेत, माझे आजोबा आहेत, माझे बंधू आहेत, इकडे माझे गुरु आहेत, या सर्वांबद्दल मला करुणा आहे, मी तर त्यांना मारू शकणार नाही. मग दुसरं कारण सांगतो, आनंद नाही. की आपल्यामध्ये बघा एक असं हे असतं, काय म्हणतात तसं, जेव्हा आपल्याला एक प्रमोशन मिळतं, लहान मुलांना सुद्धा बक्षीस मिळालं की सेलिब्रेट करतात. ते आपल्या मुलांना मित्रांना कॅन्टीन मध्ये पार्टी देतील, किंवा घरी बोलवतील, किंवा कोणाला प्रमोशन मिळालं तरी ऑफिस मधले जे कलिग्स असतील ते म्हणतील आम्हाला पार्टी पाहिजे, म्हणजे सेलिब्रेशन. आनंद म्हणजे काय, आपण तो सेलिब्रेट करतो. तर अर्जुन म्हणाला की मी युद्ध जरी जिंकलो तरी मला काय आनंद मिळणार आहे, माझे गुरु नसणार माझी पाठ थोपटण्यासाठी, कोणी मी राजा झालेलो, माझा गौरव बघायला कोण असणार आहे. तर हे युद्ध करून काय मला आनंद मिळणार नाही, मला युद्ध करायचं नाही. मग पाप, की हे युद्ध करून एवढ्या जणांना मारणं म्हणजे पाप आहे, हे पाप काही मी करू शकणार नाही. कौटुंबिक परंपरा, युद्धामध्ये हे अनेक कर्ते पुरुष जे आहेत त्यांचा वध झाल्यावर कुटुंबामध्ये ज्या रूढी आहेत त्या लहान मुलांना कोण सांगणार. आपण पूर्वजांचं श्राद्ध करतो, हे श्राद्ध करण्यासाठी घरी पुरुषच उरणार नाही, आणि त्याचप्रमाणे घरी ज्या बायका आहेत, बाई माणसं आहेत, त्यांचं रक्षण करायला जर पुरुष नसेल तर मात्र वर्ण संकर म्हणजे अवांछित लोकसंख्या याचा निर्माण होईल, आणि सगळ्या कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. म्हणून मला हे युद्ध करायचं नाहीये, आणि या 4 कारणांमुळे मी गोंधळून गेलेलो आहे. काय चूक काय बरोबर हे मी जाणू शकत नाही, मी असमंजस आहे, त्याच्यामुळे मी हे युद्ध करणार नाही. आता आपण याच्याशी आपलाही संबंध आहे का? आपण सुद्धा असं म्हणतो का नाही मला जप करायचा नाही, मला कृष्णाकडे जायचं नाही, कारण याच्यात सारखं जप करत बसायचं म्हणजे बंधन आहे, यात आनंद नाहीये. किंवा आपण म्हणतो का असं की कौटुंबिक परंपरा, आमच्या कुटुंबामध्ये ही परंपराच नाहीये कृष्ण नाम घ्यायची, आम्ही गणपतीचं करतो, दुर्गेचं करतो, शंकराचं करतो, तर आम्ही काही हे करणार नाही. किंवा आपल्याला हे पाप वाटतं का की जप करत बसायचं 1 तास 2 तास, आणि घरची जी कर्तव्य आहेत ती पूर्ण निग्लेक्ट करायची, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, असं वाटतं का आपल्याला? तर आपल्यामध्ये सुद्धा या गोष्टींमध्ये असमंजस. बरं, नक्की कुठल्या देवाचा जप करायचा, गणपतीचा करायचा, शंकराचा करायचा, की कुठल्या देवाचा जप करायचा, आपणही गोंधळून गेलेलो आहोत का? तर आपला पण संबंध यांच्या बरोबरच या 4-5 कारणांमध्येच असतो, ज्याच्यामुळे आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. आणि आता अर्जुनाचा उडालेला गोंधळ, प्रत्येक जे त्यांनी कारण सांगितलंय त्याचं उत्तर कृष्णाने 2ऱ्या अध्यायात दिलेलं आहे. बघा, आता जे काय अर्जुन म्हणतो ते मला सुद्धा दर घेतला पहिला अध्याय घेताना मला वाटतं अरे अर्जुन किती बरोबर बोलतोय आणि किती व्यवस्थित कारण सांगतोय की मला का युद्ध करायचं नाहीये. आता ही प्रत्येक कारण जी आहेत प्रति उत्तर कृष्ण 2ऱ्या अध्यायात देणार. तर आजचा आपला हा अध्याय झालेला आहे.
पहिल्यांदा आज आपण काय बघितलं, धृतराष्ट्रांनी चौकशी केली, माझी आणि पांडूची पुत्र जे आहेत ते युद्धभूमीवर काय करत आहेत, आणि मग दुर्योधनाने त्याची भीती व्यक्त केली. पांडवांची विशाल सेना बघून तो घाबरला आणि मग तो म्हणाला की माझ्याही कौरव सेनेमध्ये महारथी आहेत आणि सगळे त्यांचा जीव देण्यासाठी तयार आहेत. त्यक्त जीवित्वा, शंख फुंकणे, शंखनादानी कौरव सेना भयभीत झाली. मग अर्जुनाने जेव्हा कौरव सेनेचं निरीक्षण केलं तेव्हा तो म्हणाला मी हे युद्ध करू शकणार नाही, आणि गांडीव धनुष्य त्याच्या हातातून घसरला आणि खाली पडला. मग अर्जुनाने कारण सांगितली की मी युद्ध का करणार नाहीये अशी. आता उद्या आपण बघणार ती कारण बघणार आहोत आणि कृष्णाची उत्तरं बघणार आहोत. तर आता मी हा अध्याय संपलेला आहे. तुम्हाला अनम्यूट करते मी, आणि तुम्ही आता जर काही प्रश्न तुमचे असतील तर विचारू शकता. मी रेकॉर्डिंग आता बंद करते.